23 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय महामार्ग नागपूर जबलपूर रोडवर अंडरपासचे सर्व्हिस रोडसह भूमिपूजन आमदार डी मल्लिकार्जुन रेड्डी यांच्या हस्ते गट ग्रामपंचायत कांद्री खदान येथे करण्यात आले. नागपूर जबलपूर हा राष्ट्रीय महामार्ग 2 वर्ष अगोदर बनवण्यात आला, परंतु अंडरपास भुयारी मार्ग न बनवल्यामुळे या ठिकाणी लोकांना येणे जाणे त्रासदायक झाले असल्याने अंडरपासची मागणी करण्यात आली होती. आमदार मल्लिकार्जुन रेड्डी यांनी दिल्ली दरबार येथे हा प्रश्न रेटून धरला आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून 10.84 कोटी एवढा निधी मंजूर करून दिला. यावेळी सर्व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि गट ग्रामपंचायत खदानचे सरपंच परमानंद शेंडे आणि उपसरपंच मंजित बहेलिया तसेच सर्व सदस्य गावकरी मंडळी उपस्थित होते. नागपूर जबलपूर रोड क्रमांक 7 हा जेव्हापासून बनला तेव्हापासून इथे अगोदरपासूनच इथे हायवेवरती अंडरपास बनायला पाहिजे ही गावकऱ्यांची एकमेकी मागणी होती, परंतु हायवे अधिकारी यांनी दुर्लक्ष केल्यामुळे ते अंडरपास बनू शकले नाही. म्हणून हे अगोदर 2 वर्ष अगोदर आम्हाला इथे ग्रामस्थाच्या वतीने अंडरपाससाठी आंदोलन करावं लागलं आणि अंडरपासच्या आंदोलनासाठी इथे समस्त ग्रामस्थांनी एकमुखीने साथ दिला, म्हणून हे आंदोलन सक्सेस झालं. त्यामुळेच आज या ठिकाणी आदरणीय आमदार या क्षेत्राचे मल्लिकार्जुनजी रेड्डी यांनी सतत प्रयास केला, दिल्ली दरबारी हा प्रश्न उठवला, म्हणून या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम त्यांच्या हस्तेच घेण्यात आला. कारण की जे ॲक्सिडेंट आणि समोरचे अडथळे पाहता या ठिकाणी ते संभाव्य अडथळे दूर करण्यात आले, म्हणून ग्रामस्थांनीसुद्धा या कार्यक्रमाला चांगल्या प्रतीने प्रतिसाद दिला. आणि हायवेचे अधिकारी चंद्रशेखर राव त्याचप्रमाणे त्यांची 50 लोकांची टीम या ठिकाणी हजर होती आणि त्यांच्या माध्यमातून इथे भूमिपूजनाचा कार्यक्रम ग्रामस्थाच्या वतीने राबविण्यात आला. महाराष्ट्र दर्पण न्यूज साठी शुभम दोंदलकर, मनसर, नागपूर. शिवस्नेह गणेशोत्सव मंडळ उमरेडचा राजा उत्सव 2019 दिनांक 1 सप्टेंबर 2019 ते दिनांक 14 सप्टेंबर 2019 आपले सहर्ष स्वागत करीत आहे. एक ओंजळ तुमची ही समाज उत्थानासाठी. या शिवस्नेही उपक्रमा अंतर्गत उत्सवा दरम्यान आपण नवीन देसाई अनाथालय चांपा येथील अनाथ मुलांकरिता धान्य तसेच किराणा दान करू शकता. जय शिवस्नेह हो।